आपला हा रेंज ट्रेक तुलनेने छोट्या आणि ट्रेकर्ससाठी पर्वणी असलेल्या किल्ल्यांचा, ज्यांचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग घाट आणि आसपासच्या परिसरावर देखरेख ठेवण्यासाठी केला जायचा. आजच्या किल्ल्याचा इतिहास खूप मागे घेऊन जातो ते त्याच्यावरच्या बांधकामामुळे. आपण चाललो आहोत पालीच्या सरसगडावर. अष्टविनायकांपैकी बल्लाळेश्वरामुळे पाली संपूर्ण महाराष्ट्रात ओळखलं जातं. पाली गावामध्ये आलं की सरसगडाचा सुळका दिसायला लागतो. बल्लाळेश्वराचं दर्शन घेतलं आणि आता देवळाच्या मागून जाणाऱ्या वाटेने गडावर जातोय. गडाच्या वाटेवरच त्याची जुजबी माहिती लिहिलेली आहे. बांधून काढलेला रस्ता संपला आणि मळलेली पायवाट सुरू झाली. हलकासा पाऊस होऊन गेलाय, त्यामुळे गडाकडे जाणाऱ्या वाटेवरचा परिसर छान हिरवागार झालाय. ऊन सावली यांच्या मस्त लपंडावात पायथ्याशी येऊन पोहोचलो. पावसाळी ढगांचा प्रवास अविरत सुरूच आहे. आज आपण आलो आहोत पालीच्या सरसगडावर. याला पालीचा किल्ला किंवा पगडीचा किल्ला असंही म्हणतात. जसजसं उंचीवर जाऊ लागलो, वरून सुंदर टुमदार पाली गाव, दूरवर दिसणारी अंबा नदी आणखीनच मोहक दिसू लागली. गडाच्या वाटेवर असताना काही गावकरी भेटले. सरपणासाठी लाकूड फाटा गोळा करण्याचं काम सुरू होतं. गावकऱ्यांशी गप्पा मारायला मला खूप आवडतं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावचं स्वतःचं वैशिष्ट्य आहे आणि ते अशा गप्पांमधून सहज उलगडतं. गडाच्या सुळक्याच्या पायथ्याशी गुहा आहे. त्यात काय काय आहे ते नीट दिसावं म्हणून त्यांनी आम्हाला त्यांच्या पद्धतीने छान मशाल बनवून दिली. ताराने बांधलं ते निघायचं ना? नाही, तुमचं हे जळलं ना तेव्हा निघून जाईल ते. चल येऊ का? मशाल घेऊन गुहेत जाण्यासाठी मी सुद्धा फारच उत्सुक होतो. आतला भाग त्या उजेडात बघायचा वेगळाच भन्नाट अनुभव असणार, एकदम सिनेमॅटिक. पाली गावातनं जो सरळसोट सुळका दिसत होता तिथपर्यंत आता पोहोचतोय आणि त्या सुळक्याच्या पायथ्याशीच एक दोन गुहा आहेत, त्या आधी बघूया. या गुहेपर्यंत जायचा मार्ग म्हणजे आधी बऱ्यापैकी चढण आणि नंतर कातळात खोदून काढलेल्या पायऱ्या चढायच्या. एका बाजूला थेट दरी आणि त्यात पायऱ्यांवरून चढत जायचं. क्षणात आपला ट्रेक थरारक होतो. गुहेपाशी पोहोचलो. आत जायचा मार्ग खूपच अरुंद होता, त्यामुळे बॅग बाहेरच ठेवली आणि मशाल पेटवण्याची तयारी सुरू केली. जोरदार वाऱ्यामुळे काडेपेटीची काडी अगदीच निरुपयोगी ठरत होती आणि नंतरचा प्रत्येक प्रयत्नही फोल ठरला. वेळ मात्र झपाट्याने चाललाय आणि अंधार व्हायच्या आत माथा गाठायचाय आणि या विचाराने मशालीचा विचार सोडला. टॉर्च घेतली आणि गुहेत गेलो. या गुहेचं वैशिष्ट्य म्हणजे जसं जसं आत जाऊ प्रत्येक वेळी आत शिरायचा मार्ग अरुंद लहान होत जातो. आत बघण्यासारखं असं फार काही नाही, पण बांधण्याच्या या वैशिष्ट्यामुळे तिच्या सुरक्षिततेचा किती विचार केलाय हे समजतं. गडाच्या कातळापर्यंत आलोय आणि सरसगडाचा खरा थरार म्हणजे या मोठ्या आकाराच्या 96 पायऱ्या. आता थोडासा पाऊस झालाय आणि पायऱ्या निसरड्या झाल्यात. नाळेतून गडावर जाणाऱ्या मार्गावर बांधलेल्या या पायऱ्या आपल्या एनर्जीचा कस तपासतात. एका दमात त्या सहज चढून येणं वाटतं तेवढं सोपं नाहीये. त्यामुळे त्या काळात शत्रू दरवाजापर्यंत येईस्तोवर त्याची पुरती दमछाक होणार याच विचाराने त्या अशा बांधल्या असाव्यात. या गुडघ्याच्या उंचीच्या पायऱ्या चढताना खूप दमछाक होते आणि त्याच्यावरती शेवाळ आहे, तर काळजी सुद्धा घ्यावी लागते. दिंडी दरवाजा चांगल्या स्थितीत आहे. पहारेकरांच्या देवड्या, थोडंफार कोरीव काम
हे सगळं अतिशय सुबक आहे. सुरक्षितता आणि सुबकपणा यांचा छान मिलाफ अनुभवला. निजामशाहीचा संस्थापक मलिक अहमदने हा आणि आसपासचे काही किल्ले आपल्या राज्यात घेतले होते. नंतर ते सगळेच किल्ले आदिलशाहीमध्ये गेले. मराठेशाहीत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी सरसगडाची सरंजामी नारो मुकुंद यांच्याकडे दिली आणि देखरेखीसाठी 2000 होन मंजूर केले. त्यानंतरच्या काळात संस्थान खालसा होईपर्यंत त्याची जबाबदारी भोर संस्थानाकडे होती. घाट भागावर देखरेखीसाठी या किल्ल्याचा उपयोग केला जाईल. काही भागातली बांधणी मात्र अजून मागच्या काळात घेऊन जाणारी वाटते. असंही म्हणतात की पांडव इथे राहून गेले होते. पुन्हा एकदा कातळात खोदलेल्या पायऱ्या चढून सुळक्यापर्यंत आलो. या संपूर्ण सुळक्याभोवती वेगवेगळ्या आकाराच्या गुहा, पाण्याची टाकी खोदलेली आहेत. हे बांधकाम पुरातन वाटतं. या गडावरचं वेगवेगळ्या कालखंडातील वैविध्यपूर्ण बांधकाम समृद्ध इतिहासाची साक्ष देतं. इंग्रजीमध्ये एक शब्दप्रयोग आहे, लश ग्रीन. या दिवसात फिरताना प्रत्येक वेळी हाच अनुभव येतो. याच हिरवाईचा आनंद आणि ट्रेकचा थरार अनुभवत गडाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचलो. बालेकिल्ल्याचा शेवटचा टप्पा. पायऱ्या असल्या तरी अतिशय सांभाळून वर जावं लागतंय. कारण एकतर पावसामुळे वाट थोडी निसरडी झालीये आणि बेफिकीर राहिलो तर थेट दरी. गडाच्या शेवटच्या टप्प्याकडे जाताना सुद्धा पाण्याचं एक खूप मोठं टाकं लागतं. याची बांधणी ही जुन्या काळातली आहे. पाण्याची एवढी सोय यावरून हा गड पुरातन काळापासूनच वस्तीसाठी उपयोगात असावा. सुंदर हिरव्यागार गवतातल्या पायवाटेने किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचताना आधीची सगळी दमछाक, शिणवटा दूर होतो. माथ्यावर शहापीर बाबाचं ठिकाण आहे. ठराविक दिवशी इथे उरूसही भरतो. आणि इथूनच पुढे गेलो की छानसा बांधीव तलाव. तलावामध्ये केदारेश्वराचं मंदिर आहे. महाशिवरात्रीला भाविक इथे मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. सरसगडाच्या माथ्यावरून 3 कवड्यांचा डोंगर दिसतो. गडाच्या माथ्यावरून परिसर बघणं हा शब्दातीत अनुभव आहे. सकाळी ट्रेक सुरू केला तेव्हा बल्लाळेश्वराचं दर्शन घेतलं. ते देऊळ, नागमोडी वाहत जाणाऱ्या आंबा नदीचं पात्र पावसाळ्यात थोडं फुगायला लागलंय. तिचा रंग बदलतोय. आणि ढगांचा प्रवास. मशालीच्या अनुभवाची फजिती झाली खरी, पण निसर्ग त्या बाबतीत कधीच फसवत नाही. त्याची मुक्त उधळण नेहमीच सुखावणारी असते. अंधार होतोय. उतरताना तो गाठणारच आहे. लवकरच गावात पोहोचायला हवं. पुढच्या टप्प्यावर जायला. सुधागड. DSLR कॅमेरा फोटोग्राफीचे सगळे बारकावे शिकूया अगदी सोप्या पद्धतीने. रानवाटाचे ऑनलाईन फोटोग्राफी कोर्सेस मराठीतून. नक्की सहभागी व्हा.